दारुगड़ भये दारुगड़। पदरावरती सरकारीचा मोरनाच राहवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा। नमस्कार, एक्सो डिशवॉश बार प्रस्तुत होम मिनिस्टरमध्ये मी आदेश बांदेकर आपण सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो। रुस्तमजी रिजन्सी कॉम्प्लेक्स दहिसर पश्चिम या ठिकाणी आपण आलेले आहोत आणि इथल्या सौ नीलजा जगदीश आचरेकर वहिनींना भेटून आजच्या गप्पांना सुरुवात करणार आहोत। सुरुवात करूया आजच्या गप्पांना। नमस्कार। नमस्कार। तुंगारेंचे लेख आचरेकरांच्या घरात आली, आयुष्याच्या प्रवाहात जगदीशशी एकरूप झाली। अरे वा वा वा, दे आता ओळख करू। ही माझी बहीण आहे। मिस्टर मागे, मिस्टर मागे उभे। माझी बहीण आहे, माझी बहिणी आहे। नमस्कार। माझे नणंद आहे। नमस्कार। माझी भाची आहे। नमस्कार। आणि ह्या आमच्या सगळ्या कॉम्प्लेक्स मधल्या नायिका आहे। नमस्कार। नमस्कार। या बाजूला, या बाजूला पण आहेत ना? हो, या बाजूला आहेत। आमच्या बहिणी आहे। नमस्कार। सांगणेकर बहिणी आहे। या माझ्या बहिणी आहेत। चला सगळ्यांची ओळख तर झाली, आता सुरुवात करूया आजच्या गप्पांना। पानावर पानं, सोनेची पानं, हरेश रावणचं नाव घेते त्यात आहे किती शान। आदेश बांदेकरांभोवती असतो सतत वहिनींचा घोळका, सुजित रावांचं नाव घेते पैठणी मिळणार का शालू हे तुम्ही सर्वांनी ओळखा। नमस्कार। नमस्कार। तुमचं बालपण कुठलं? बोरिवली दत्तपाडा। दत्तपाडा। घरी कोण कोण? आई म्हणजे बालपणीचं तुम्ही म्हणताय की इकडचं? मी लहानपणी, लहानपणीचा। चालेल ना? हो हो। सासरचं माहेरचं विसरताय? नाही नाही। आई वडील आणि आम्ही चौघं भावंड। बाबा काय करायचे? वडील म्हणजे वकील। बर, मिस्टर काय करतात तुमचे? मिस्टर म्हणजे बँक ऑफ बडोदा मध्ये आहे। अरे नोकरी? बोलवतात का त्यांना? हा बोलवतात। नमस्कार, तुमचं बालपण कुठलं? दत्तपाडा। बर, छान, बरं असतं असं नाही? काय गोड हसला तुम्ही। तर लग्नाला किती वर्ष झाली? 30 वर्ष झाली। 30 वर्षापूर्वी सुद्धा इतके उत्तम हसले नसले, तेवढे आत्ता माझ्या प्रश्नानंतर हसलेले आहेत, मला बरं वाटलं। बरं, दत्तपाड्यातच बांधलं। मग दोघांच्या घरांमध्ये किती अंतर? 4 बिल्डिंग। हा, 4 बिल्डिंग। अरे बरंच होतं त्या मनात काय सगळंच इंटरेस्टिंग आहे सगळं। हो, इंटरेस्टिंगच आहे। बरं, मग तुमच्या, तुम्ही घरी कोण कोण लहानपणी? आम्ही 3 भावंड, 3 भाऊ। तुम्ही काय करता? मी गृहिणी। गृहिणी। मग मला तुम्हाला एक विचारायचं आहे की ते दत्तपाड्यात तुम्ही, ह्या सुद्धा दत्तपाड्यात, साधारणतः बालपण सगळं दत्तपाड्यात गेलं? नाही, बालपण म्हणजे तरुणपण दत्तपाड्यात गेलं। तरुण म्हणजे कितवी नंतर दत्तपाड्यात? 7वी नंतर दत्तपाड्यात गेलो। तरुणपण 7वी नंतर मला माहीत नाही, बाकीच्या ठिकाणी जनरली तरुणपण म्हणजे 15-16 नंतर येतं, पण दत्तपाड्यात थोडं स्पीड नाही। मग लहानपणाची ओळख एकमेकांना बघितलं होतं? हो। मी तिला पाहिलं पहिलं। असं तुम्ही बघितलं? तुम्ही ती 4 बिल्डिंग सोडून इकडे काय करत होता? क्रिकेट खेळायचं। क्रिकेट खेळायचा आणि विकेट गेली आणि टीशी काढली। तुम्ही बघितलं होतं त्यांना? हो। कसं? नाही, क्रिकेट चांगलं, एकदम उत्तम खेळायचे।
म्हणजे क्रिकेट बॉल बरोबर आमच्या खिडकीवर खिडकीवर आपटायचा, त्याच्यानंतर कास फुटायची तुमच्या घराची घराची आमच्या बाकीच्या इतक्या खिडक्या होत्या तुमचीच खिडकी आणि आणि कास फुटायची आणि मग कोणी फोडली कोणी फोडली मामा व्हायचे मग कोणी फोडली तर ह्यांनी फोडली. अरे वा चांगला क्रिकेट खेळतो असं सगळ्याचं बोलणं असं व्हायचं. अरे वा खूप चांगला क्रिकेट खेळतो. कारण तो शॉर्ट म्हणजे फोर असायचा किंवा सिक्स असायची. अरे वा पण मी तुम्ही व्यवसाय का नाही केला घराच्या खिडक्यांच्या काचाला तो भाऊ करतो का? पण मग नंतर नंतर कोणी म्हणजे समजा काच फुटली की तुम्हीच आधी बाहेर यायचा बाबांच्या आधी? हा असं नाही म्हणजे मी माझा भाऊ आम्ही सगळे बाबा काय कास फुटलेली आहे आणि काय झालं असं बरोबर आम्हाला त्रास व्हायचा. एकदा तर संपूर्ण जेवण केलं होतं आणि त्याच्यामुळे आम्ही जेवायला बसणार तेव्हा ती किचनच्या इकडची कास फुटली. यांनीच काय म्हणजे तुमचं काय सुपारी घेतली होती केलं काय हे तुमचं जरा सांगा ना आम्हाला. हे काय याच्या पाठीमागचं रसायन काय सांगा ना आम्हाला. आणि एवढं मोठं सगळं मटण केलं होतं त्या मटणामध्ये काचा पडल्या. एवढे रागवले नाहीत कधीच रागवले नाहीत स्वतःच काचा बदलायचे स्वतःच म्हणजे कधीच त्यांनी हे नाही केलं कोणी का असं पडून नाही त्यांना माणूस कळला होता ना. नाही नाही नंतर कळलं होतं त्याला की त्याच खिडकीतून हा आतमध्ये येणार आहे म्हणून आधी चेंडू आलाय आता हे येणार आहेत. तुमचे बाबा कधी रागवायचे नाहीत? रागवायचे नाहीत पण मुलं आहेत खेळणार आहेत समोर ग्राउंड आहे आमच्या तर म्हणे खेळणारच आहेत त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ते खूप सोशल पण होते. म्हणजे मटणाचं काय केलं पटकन काय होईल तर मसाले भात पटकन करूया आणि मग आपण जेवायला तुम्हाला मुलांना वाढते असं मग केलं ते मटण टाकून द्यावं लागलं. अरे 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 होईल ना तुम्ही काय काय केलंय फार हे चुकीचं केलंय. बर आता इतक्या वर्षानंतर बरं हे झालं सगळं पुढे हे सगळं कितवीतलंय हे प्रकरण? हे साधारण मी इंटरला होतो तेव्हा गाणे 11th असेल. तुम्ही तेव्हा दहावीत? वा छान हे पण बरं आहे. आणि मग शेवटी एकमेकांना प्रपोज कधी केलं? नाही मीच तिला प्रपोज केलं पहिलं. ती कितवीत असतात? ती दहावीतच होती. त्या दहावीत होत्या? हे मटणाच्या नंतर का? मटणाच्या नंतर. किती दिवसांनी? नाही साधारण तसं लक्षात नाही पण ते नंतर तिला विचारलं होतं. कुठे? स्पॉट बोरिवली स्टेशनच्या पुढे बस स्टॉप आहे तिथे. पहिले तिथे कोण नव्हतं निर्जन बस स्टॉप होता. आता तिथे खूप बरादरी वाढली. तिथे तिला मार्केटला आली होती तेव्हा तिला विचारलं काय घरी सोडू का? नाही नाही मी इंटरेस्टेड आहे म्हणत जेव्हामध्ये तर तिला काय जास्त कळलं नाही त्यातलं तर म्हणे मी मैत्रिणीला विचारते म्हणून बोलले. नशीब त्यांनी मैत्रिणीला जाऊन सांगितलं नाही की हे इंटरेस्टेड आहेत तुझ्यामध्ये. पण मग किती दिवसांनी होकार दिला तुम्ही? असं होकार असं दिला नाही. मग माझ्या लक्षात आलं की अरे बापरे आपल्याला कोणीतरी असं आहे ह्यानी बघतोय मग ते ऑटोमॅटिक बोलणं काहीतरी व्हायचं. मग ते गणपतीच्या वेळेला तिथे गणपती आणि मग लाईनमध्ये तू उभी राहू नको तू डायरेक्ट आतमध्ये ये. बरंच म्हणजे वशिलाचा ऑफर केला. मग घरी कळल्यावर काय? घरी कसं कळलं? नाही हिच्या घरी सांगित कळलंच होतं. माझ्या घरी पण मी सांगितलं होतं म्हणजे आईला कळलं होतं कारण आई माझी पण बाहेर वगैरे यायची तर राणे होते त्यांची आई वगैरे सांगायची की छान मुलगी आहेत जगदीश असतो त्याच्यावर फिरतो वगैरे तर त्यामुळे ते आईला माझ्या कळलं होतं. पण आईला शेजारची सगळी CCTV अगदी शेजारच्या नाही पण समोरच्या वाडीतल्या वगैरे CCTV आणि आईला ते पहिल्यापासून पसंतच होती त्यामुळे काय तसा प्रश्न झाला. प्रश्न झाला आईच नाही ना बॉल आणून द्यायची काचेवर. पण मग लग्न कसं झालं? लग्न मी माझ्या घरी सांगितलं होतं तर माझे वडील बोलले त्यांच्या घरी जाऊन पहिले विचारायला पाहिजे चौकशी करणे त्यांची संमती घ्यायला पाहिजे. तर मग मी काकांना सांगितलं म्हटलं काका हे संमती वगैरे घेता राहिले तर खूप त्रास होईल म्हटलं. मग माझे काका आले वडिलांना सांगितलं ते मुलांना काही त्यांचं बघू द्या. मग हिच्या वडिलांना जाऊन वडिलांनीच मला सांगितलं की असंच आहे दोघांचं आणि ह्यांनी तर ठरवलं लग्न करायचं त्यामुळे हा करणारच लग्न. तर बघा काय ते थोडासा त्यांना विरोध होता पण नंतर तो
म्हणजे काका वगैरे होतेच ना समजायला, त्यामुळे सगळं मग व्यवस्थित मग तुम्ही आज या सगळ्या गोष्टीचं श्रेय यांना द्याल? डेफिनेटली डेफिनेटली. काय सांगाल आता? माझ्या मुलीला पण तिने एवढं शिकवलं तर ती चार्टर्ड अकाउंटंट आहे मुलगी, गोदरेज मेसोरीज करते, फायनान्स मॅनेजर सक्षम बनवलं. माझीमध्ये 400 बाहेर ट्रान्सफर होती त्याच दरम्यान तिचं हे चार्टर्ड अकाउंटंटचं लास्ट इयर वगैरे होतं. संपूर्ण तिने पाहिलं, घराकडे पाहिलं, माझ्या आईकडे पाहिलं, वडिलांकडे पण पाहिलं. काय कसं वाटतं हे ऐकताना? बरं वाटतं ना, बरं वाटतं, खूप बरं वाटतं की नाही. आता यानंतर आपण पुढच्या खेळाकडे वळणार आहोत आणि हा खेळ असा आहे की वजन गोळा करायचं. मी जितकं वजन सांगणार तितकं तुम्ही घेऊन यायचं. 200 ग्रॅम वजन म्हणजे 200 एवढं वजन गोळा करायचं आहे 2 मिनिटामध्ये. वेळ सुरू चल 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 नीलू लवकर आण, कांदे बटाटे घेऊन ये. कप कप वगैरे घेऊन बसा इथे, बसा तुम्ही बसा. 3 आणखी आणखी लागतील. पटपट पटपट ठेव अजून. 23 सूर्य आण. कप वगैरे घेऊन या नीलू, कप आण, कप हे ठेव ना, हे ठेव ना, हे ठेव ना, हे पण ठेव ना, आणलेलं ठेव. हा बघ ना लवकर कप वगैरे घे. पूर्ण झालं. छोट कार काय तरी हलक कर. हा बस थोडस कर, थोडं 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 बस काहीतरी. हॅलो अभिनंदन. बरोबर 200 ग्रॅम. आणि आता बघा, बऱ्याच जणांना वाटतं खूप जास्त वजन दिलं की जास्त वस्तू येतात, तर तसं नाही. आपण ज्या वेळेला 2 किलो दिलं होतं त्याही वेळेला वजन अगदी म्हणजे 5 किंवा 6 वस्तू होत्या. यापूर्वी एका भागात आपण बघितलं तर 36 ग्रॅम दिलं होतं, त्यात सुद्धा त्यांनी 12 वस्तू आणल्या होत्या. आता बघूया किती आहेत. 1, 2, 3, 4 ही अंकी घ्या पहिली. 5, 6, 7, 8, 9, 10 आणि काजळाची डबी 11. 2200 रुपयाचं बक्षीस मिळालं अभिनंदन. नमस्कार. नमस्कार. तुम्हाला नमस्कार. बर काय यांच्याबद्दल काय बोलणार तू? म्हणजे नणंद आहे ती माझी, पण ती माझी मैत्रीण जास्त आहे. तिने घराला अगदी बांधून ठेवलंय सगळ्यांना अगदी, म्हणजे आणि सगळ्यात लाडकी आहे ती घरामध्ये. आणि त्यांच्याबद्दल काय? ते पण तसेच आहेत. फारच तुम्ही पार्शलिटी करता. काय बदल अपेक्षित आहे त्यांच्यामध्ये तुम्हाला? तिला विचारणार होती मला पूर्ण बदलेल काय होत काय नाही. ऑफिसमध्ये गेल्यानंतर कामामध्ये एवढे बुडून जातात की मला इथे फोन करावा लागतो की मी जेवायला बसते तर बाबा तुम्ही जेवून घेतलं की नाही किंवा काय खाल्ले की नाही. तसं नाही व्हायला पाहिजे की बाबा तेवढं तरी लक्ष ठेवून. तुम्हाला काय वाटलं ते तिकडे जेवत नाहीत तोपर्यंत? नाहीच जेवत ते. अहो ते जेवून बसलेले असतात. नाही नाही बऱ्याच वेळा नाही मी असं जातो जातो असं बऱ्याच वेळा मला सांगतात की अरे नाही नाही मी जातो, मला लक्षातच नाही आलं, अरे बापरे 2 मजले का, असं होऊन जातं त्यांचं. आणि यांच्या बाबतीत काय बदल? याच्यात खरंच काहीच नाही, म्हणजे ही अशीच राहावी आणि अशीच मिळत राहावी आयुष्यभर, जन्मजन मिळाली. अरे वा छान छान, मला तर चित्रपट बघतोय असं वाटतं. आता या अभिनय करणार त्याच चित्रपटात बघूया कुठली कुठली गाणी आहेत किंवा चित्रपटाच्या नावाचा अभिनय कसा करतात आणि तुम्ही सगळ्यांनी ओळखायचा. वेळ 45 सेकंदाची आणि हा पहिलं चित्रपटाचं नाव. बोलायचं नाही, ओठांची हालचाल नाही. वेळ सुरू झाली. बोलायचं नाही. सुंदर घर, घर इथे. अभिनय करू शकता इथे. हालचाल नाही. छान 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 किती दिसते. पुतणी पुतणी वहिनी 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 भाव वहिनी भाऊ नाव आहे भाऊ बहीण भाऊ बहीण भाऊ
वेळ संपली. सांगा आता, हाच माझा बहिणीचा भाऊ, हाच खरा बहिणीचा भाऊ. आता गाणं गाणं ओळखायचं. वेळ चुरू जाय. अरे बापरे, अभिनय करा. बोला नाही, आवाज नाही. पाऊस रिमझिम हा सांगा. बोलायचं नाही. अभिनंदन. झी मराठी कडून हे बक्षीस तुम्हाला मिळालं. अभिनंदन. आणि आता म्हण ओळखायची आहे सगळ्यांनी. म्हण थांबा, बोलायचं नाही, वेळ सुरू झाली. हा, जी मराठी कडून हे मोत्याचे तोडे मिळाले. अभिनंदन. एक बक्षीस राहिलं, कारण फक्त ते चित्रपटाचं नाव ओळखलं असतं तर ते सुद्धा मिळालं. चिठ्ठी कोणाची येणार? कोणाची? तुमची? बरं, यांचीच काढू. तुमची नको, यांची चालेल. जे काय प्रेमाने म्हणाला आहेत ना तुम्ही, तेव्हाच कळलं नाही चालणार. बघूया यापैकी कोणाचं नाव जाहीर होतं. घ्या कुठली एक चिठ्ठी काढा. कोणाचं आहे त्यांच्यासाठी नमस्कार. नाव आहे स्मिता अजित साळवी. नाव सांगा. सो स्मिता अजित साळवी. कुठे राहता तुम्ही? रुस्तमजी रिजन्सी. किती? कुठली? 4C42. 4C42. कुठे आलं? ही बिल्डिंग. आणि तुमची ही काय करेक्ट आहे सामना. घरी कोण कोण असत? मिस्टर, मोठी मुलगी आणि छोटा मुलगा. बरं, एवढ्या सगळ्या जणींमधून कशी काय चिठ्ठी आली तुमची? लक बाय चान्स. माझ्या मते सगळ्यांनी म्हटलं होतं की कुणाची आली चिठ्ठी तरी आम्हाला आनंद होईल. कदाचित म्हणूनच ही चिठ्ठी आली असेल. काळ्यामधून शुभेच्छा दिली. दोघींनाही 10-10 संधी. 4 म्हणजे याच परिसरात असलेले या खरं तर खुर्च्या आहेत, पण इथून चेंडू टाकल्यानंतर टप्पा टाका, थेट टाका, कसाही टाका, त्या खुर्चीवरती थांबला पाहिजे. आणि या 10 संधीमध्ये दोघींपैकी ज्यांची गुणसंख्या जास्त होणार त्या ठरणार आजच्या भागातल्या होम मिनिस्टर, ज्यांना मिळणार आहे पहिली संधी तुम्हाला. पाच संधी झालेल्या आहेत आणि गुणसंख्या 1. आता 5 संधी तुमच्यासाठी. पुढचा खेळ खेळायची आवश्यकताच नाही. अभिनंदन. या खेळाला सुरुवात झाली, प्रत्येक जण आपापल्या परीने सहभागी होत होता. अगदी चिठ्ठी काढण्यापासून उत्साह इकडे दिसत होता. आणि मग माझ्या मदतीला धावून आलेल्या या या इकडे दोनदा तीनदा चेंडू उचलून जी काय मदत केली, झी मराठीकडून ही भेटवस्तू. झी मराठीकडून ती भेटवस्तू तुझ्यासाठी.
ही भेटवस्तू तुमच्यासाठी अभिनंदन. उपविजेत्या ठरल्या साळवी वहिनी, त्यांना झी मराठीकडून हे चांदीचं नाणं. आजच्या भागात होम मिनिस्टर ठरल्या आचरेकर वहिनी, त्यांना एक्सो डिशवॉश बार यांच्याकडून ही भेटवस्तू. आजच्या भागात होम मिनिस्टर ठरल्या आचरेकर वहिनी, त्यांना तथास्तू पुणे यांच्याकडून ही पैठणी. बरं जा जा जा, सगळ्या मैत्रिणी उत्साहाने आमच्या वहिनीना उचलायला आल्या. काही क्षण असं वाटलं की ती गणपतीत गौर येते आणि मग तिला घेऊन जातात ना, तसं झालं होतं बिचारे आमच्या वहिनींचं. कारण सगळ्यांनी माहिती त्यांना उचललं आणि दोन पावलं नेलं आणि ठेवलं तसं गेलं. या गमतीचे क्षण प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक प्रवासात अनुभवायला नेहमी मिळतात आणि म्हणूनच या चेहऱ्यावरच्या हसू आणि आनंदामुळेच म्हणजे माझ्या नाही सगळ्यांच्या होम मिनिस्टर 10 वर्ष पूर्ण करतो आहे हा कार्यक्रम सातत्याने. आणि रुस्तमजी रेजन्सीमध्ये रंगलेला हा भाग आता इथे थांबवण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा भेटूया अशीच एक पैठणी घेऊन एक्सो डिशवॉश बार प्रस्तुत होम मिनिस्टरच्या पुढच्या भागात. नमस्कार.